आपली भाजी खूप छान झालेली दिसते, स्मेल पण खूप छान येतोय. आता बघूया आधी कधी खाणार असं झालंय. खूप एन्जॉय येते, खूप मस्त वाटते. 31 डिसेंबर खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही आज. आज आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून म्हणजे शेजारी जे जुने नवीन सगळे एकत्र आलेत आणि आम्ही सगळ्यांनी मिळून असं ठरवलंय की 31 साजरी करायची. त्याच्यासाठी इथे चिकन आणलेलं आहे, अख्खी कोंबडीच घेतलेली आहे आपण ताजी अशी. आणि हे सगळं वाटणाचं साहित्य त्यात आपण करणार आहे. कांदा, आलं लसूणची पेस्ट, टोमॅटो, खोबरं आणि मस्त चुलीवरचा बेत करणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पाहत राहा. इकडे आहे आरुष बऱ्याच वर्षांनी आला इकडे आणि तो आज पार्टीमध्ये सामील आहे आपल्या. आरुष, तू काय काय खाणार आरुष पार्टीमध्ये? अरे पेप्सी नाही गेले आपण चिकन खाणार आहोत. चिकन खाणार ना तू? मला नाही आवडत. तुला चिकन नाही आवडत? मग तुझ्यासाठी काय पेप्सी आणू का आता एकट्यासाठी? हा तत्ता लावून आणील. आता भात झालेला आहे, तो खाली आता असं उतरून ठेवणार आणि मग चिकन टाकणार. त्याच्यानंतर कांदा, पोळीपर्यंत परतून घ्यायचा. नंतर आपण त्यामध्ये काय टाकायचं वाटणार नंतर तोपर्यंत वाटण होतंय. छानपैकी कांदा आता लालसर होत चाललेला आहे. कांदा परतून झालाय आणि आता आपण त्याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत. धना पावडर आणि हळद. जिरा पावडर नव्हती म्हणून आम्ही वाटणात जिरा पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण मसाला टाकूया. मीठ नव्हतं टाकलं मगाशी, तो आता मीठ टाकायला घेतलंय. आता भाजीला मस्त तरी आलेली आहे, तर आता आपण त्याच्यात वाटण टाकूया. वाटणामध्ये आपण कांदा, लसूण, आलं, परत आपल्याकडे जिरण होतं तर मग आपण जिरं टाकलेलं होतं, कोथिंबीर वगैरे टाकून आपण मस्तपैकी आता त्याच्यामध्ये वाटण टाकायला घेतलं. व्यवस्थित आपण परतून तडी भारी वाटायला लागलं ना, मस्त दिसतं एकदम. आणि त्याच्यात उरलेलं वाटण तर आपण पाणी टाकून त्याच्यात छान तडी आलेली आहे. आता बघा ह्याच्यामध्ये मस्त अशी तरी आलेली आहे. अजून याच्यात आपण पाणी टाकायचं. ह्याच्यात अजून आपल्याला पाणी वगैरे टाकायचं आणि त्याचा मस्त असा वास पण येतो. आम्ही मस्तपैकी आज सर्व एकत्र आलोय. ही पण मैत्रिणी आहे, ही पण मैत्रिणी आहे. इथं शेजारीच राहत होते. आमच्या आज खूप वर्षानंतर 4-5 वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र आलोय. आज मस्तपैकी पार्टी आमची जोरात होणार आहे. पहिले आम्ही एकत्र राहायचो ना, आम्ही असं नेहमी काही पण दरवर्षी आम्ही कुठल्याही कोजागिरी 1 जानेवारीला म्हणजे सगळं सेलिब्रेट करायचं. कोणता सण सोडत नव्हतं, प्रत्येक सण आम्ही लांब गेलं तरी पण पूर्ण नवरात्रीला
पुढे 9 दिवस दांड्या पण खेळायचं मस्त. तर अशा प्रकारे सगळ्या जुन्या मैत्रिणी आणि नवीन मैत्रिणी म्हणजे नवीन शेजारी पण आणि जुने शेजारी पण सगळे भेटलेत आणि आम्ही आता खूप खूप एन्जॉय करतोय. सगळ्या आठवणी ज्या जुन्या होत्या त्या सगळ्या सांगतोय एकमेकांना आणि खूप मजा येते. थोड्या वेळाने नाचणार पण आहोत. तो पण मस्त धमाला. ते पण आम्ही ब्लॉग मध्ये टाकेल. आपली भाजी खूप छान झालेली दिसते. स्मेल पण खूप छान येतोय. आता बघूया आधी कधी खाणार असं झालंय. खूप एन्जॉय येते. खूप मस्त वाटते. 31 डिसेंबर खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही आज. आणि इकडे आहेत आमचे लाईटमन. हे आपले लाईटमन. आता आम्ही जेवणार आहोत. ताट वाढत आहेत. वहिनी तिथे जेवण भाजी वाढत आहेत. अशा प्रकारे आम्ही जेवायला बसणार आहोत थोड्या वेळातच. थोड्या वेळात 12 वाजणार आहेत. 9 वर्षाचे स्वागत होणार आहे. झालं एवढं. वाटते छोट्या छोट्या बाळांना. बसून घ्या जा. वहिनी इकडे काय? कुठे गेलं? बैस बैस. छोट्या मुलांना वाटतं इकडं. छकुली कशी झाली चव मग जेवणाची? खूप छान झालेली आहे. खूप मस्त केलेलं आहे वहिनी, काकी, मम्मी यांनी खूप छान प्रकारे भाजी केलेली आहे. चव खूप आहे त्याला. भाजी खरंच जाम भारी झाली आहे. तुम्ही करून बघा, नक्की खाऊन बघा. तुम्हाला नक्की आवडेल अशी भाजी. एक नंबर असं झालेलं आहे. एकदम बेस्ट चव आहे. ओंकार शेठ कसं आलं जेवण? काय बोलू आता, जेवण छान झालंय. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. जसं की तुम्ही बघितलं की 31 करायचं असं आमचं सगळ्यांचं अचानक ठरलं आणि मग आम्ही सनी त्यांच्या घरी 31ची रात्री पार्टी केली आणि खूप सारी धमाल केली. आणि आम्ही आता इथे आलोय. हे गेल्या वर्षीचंच लोकेशन आहे. तुम्ही बघितलं असेल कधी मागच्या वेळेस की चिकन पार्टीचा आपण ब्लॉग केलेला. गेल्या वर्षीची 31ची चिकन पार्टी होती. तर गेल्या वर्षीचं चिकन पार्टी आपण इथेच केली होती. जर तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तर त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती नक्की बघा. आणि आता आम्ही इथे सगळे शेजारी मिळून एन्जॉयमेंट करतोय. तर चला बघूया कोण कोण काय एन्जॉय करता येते. कसं वाटतं तुम्हाला एक्सरसाइज? एकदम मस्त वाटतंय. एकदम एन्जॉय. आणि इकडे आहे दीपकची मम्मी आणि भावेश, ते पण इथे एक्सरसाइज करतायत. मस्त एकदम. सगळेजण लहान झालेत आज आणि सगळे एकदम लहान मुलांसारखे सगळे एन्जॉय करतायत. फुल एन्जॉय. फुल एन्जॉय.
परत हा पण असं तो झाड भले तो झाड घेऊ आपण आणि हा सर्कल एवढा हा तिकडे गेला आपण सोनसाखळी खेळूया आता चला नम्रताताई राज्य घ्या